जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं। प्रशासनाचा उत्तम अभ्यास असलेले माजी मुख्यमंत्री नारायण राणे हे अवघ्या महाराष्ट्रातील जनतेचा आवाज आहे। मात्र चेहरा व आवाज नसलेले पालकमंत्री दीपक केसरकर यांनी जिल्ह्याला विकासात मागे नेण्याचंच काम केलंय, अशी टीका माजी खासदार निलेश राणे यांनी बांधा इथं केली आहे। बांदा इथल्या आनंदी मंगल कार्यालयात महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या सभासद नोंदणी अभियानाचा शुभारंभ माजी खासदार निलेश राणे यांच्या हस्ते करण्यात आला। यावेळी पक्षाचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष संजू परब, माजी सभापती प्रमोद कामत, उपसभापती निकिता सावंत, माजी सभापती अंकुश जाधव, व्यापारी संघ अध्यक्ष प्रसाद पावसकर, सचिव सचिन नाटेकर, उपसरपंच अक्रम खान, दोडामार्गचे माजी सरपंच संतोष नानचे, तांबोळी सरपंच अभिलाष देसाई, शेर्ले सरपंच उदय धुरी, गुरुनाथ सावंत, दीपक सावंत, विभागीय अध्यक्ष ज्ञानेश्वर सावंत, महिला शहराध्यक्ष चित्रा भिसे, शहराध्यक्ष जावेद खतीब आदी मान्यवर उपस्थित होते। यावेळी राणे यांच्या हस्ते सभासद नोंदणी अर्ज वाटप करण्यात आले। माजी खासदार निलेश राणे यांनी पालकमंत्री दीपक केसरकर, खासदार विनायक राऊत यांच्यावर जोरदार टीका केली। पुढील निवडणुकीत आपण 2 लाख मताधिक्यांनी निवडून येणार आहोत। आमची लढाई ही विकासासाठी आहे। विरोधक हे केवळ राणेद्वेषी आहेत, मात्र आम्ही सर्वांना पुरून उरणार आहोत। कार्यकर्त्यांनी गावागावात पक्षाची सभासद नोंदणी वाढवावी। खासदार विनायक राऊत यांना त्यांच्याच गावात किंमत नाही। जिल्ह्यातील मच्छीमारांचे प्रश्न जैसे ते आहेत। जिल्ह्याला पुन्हा गतवैभव मिळवून देण्यासाठी आपल्या पक्षाच्या हाती सत्ता द्या, असं आवाहन राणे यांनी केलं। पराभव 2014ला माझाही झाला, साहेबांचाही झाला। खरी सुरुवात झाली ती 2014 नंतर की परिस्थिती कशी जिल्ह्याची बदलत गेली। साहेबांना का स्वतःचा पक्ष काढावा लागला आणि त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये सावरत बांदा शहराने स्वतःचं नाव कसं निर्माण केलं हे खरोखरच कौतुकास पात्र आहे। जे राणे साहेबांना अभिप्रेत आहे की पक्ष कसा चालावा, कार्यकर्ते कसे असावे आणि पक्षाला जिवंत ठेवता इथे लोकांना कसं जोडावं हे बांदा शहराला कधी सांगावं लागलं नाही। आणि याचा अभिमान वाटतो आम्हाला की असे कार्यकर्ते आम्हाला आमच्या पक्षामध्ये लागले, कारण का राणेसाहेब हे फक्त पक्ष चालवत नाही तर कुटुंब चालवत। हे आमचं पक्ष नाही, आमचं कुटुंब आम्ही समजतो। आणि वारंवार ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्हाला बांद्यामध्ये बोलवावं लागतं किंवा तुम्ही बोलवता, हे तुमचं नाही आमचं समाधान आहे। कारण का असे कार्यकर्ते मिळणं नशीब लागतं। खासदार निवडून आले, उद्या ताकद कोणाची वाढणार? सिंधुदुर्गाची वाढणार। साहेबांना सत्ता कोणासाठी पाहिजे की माझ्या सिंधुदुर्गामध्ये पैसा आला पाहिजे, सिंधुदुर्गामध्ये कोणी वाकडे नजरेने माझ्या जिल्ह्याकडे बघता कामा नाही, म्हणून साहेबांना सत्ता पाहिजे। तो माणूस मुख्यमंत्री झालेला आहे। साहेबांना कशासाठी पाहिजे मंत्रीपद? आपल्यासाठी नाही, त्यांनी सगळं घुसवलेलं आहे। काय मागणार साहेब आता राजकारणामध्ये? काय शिल्लक राहिलं राजकारणामध्ये मागायला? आज साहेब राज्यसभेवर आहेत, पंतप्रधानांबरोबर बसतात, काय पाहिजे त्यांना दुसरं आयुष्य? कॅबिनेट मध्ये किंमत नाही, कलेक्टर समोर किंमत नाही, एसपी समोर चालत नाही। रस्त्याची अवस्था बघा, मला कणकवलीवरून इथे येताना मला पावणे 2 तास लागले, पावणे 2 तास। रोज तिकडे कॉन्ट्रॅक्टरला रस्त्यावर मारतायत, कारण का त्यांची कुठेतरी सेटिंग मीटर चालू नाहीये म्हणून। नुकसान भरपाईला आपल्याकडे काही नाही, पंचनामे होत आहेत, कोणाचं घर पडलं, कोणाच्या घरावर झाड पडलं, 15 रुपये, 30 रुपये, 35 रुपये। मी खासदाराच्या गावात गेलो होतो, तळगावात, मालवण शहरा कोपऱ्यापर्यंत, घराघरापर्यंत आपला हा सभासद नोंदणीचा कार्यक्रम तुम्ही घ्यालच, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही। कारण का तुम्ही कार्यकर्ते असे आहात, तुम्हाला या पक्षाबद्दल कौतुक आहे आणि म्हणून हा कार्यक्रम, हा सभासद नोंदणीचा कार्यक्रम तुम्ही यशस्वी करालच, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही। तुम्ही आज मोठ्या संख्येने इकडे मला नेहमीच माझा मान देता, मला सन्मान देता आणि म्हणून तुमचे हे जे काही प्रेम आहे ती परतफेड परत करण्यासाठी मी तुमच्याकडे आणि तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्न करीन। एवढं आपल्या सगळ्यांसमोर मी सांगतो। असेच एकत्र राहा,
आणि गुणागोविंदाने हे सगळं एक चित्र महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचं उभं करा एवढं सांगतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.